नमस्कार, मी अंतरा. स्वाद अंतराचा मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कोकणातील पारंपरिक रेसिपी, ती म्हणजे कुळथाचं पिठलं. कुळथाला बरेच जण मुलगा असंही म्हणतात. कुळीथ हे अत्यंत पौष्टिक आहे की त्याला एक सुपर फूड म्हणून म्हटलं जातं. कुळथाचे बरेच फायदे आहेत. कोकणात कुळीथ हे खूप प्रसिद्ध आहे. भात शेती झाल्यानंतर तिथे कुळथाचं पीक घेतलं जातं. कुळथापासून बरेच वेगवेगळे पदार्थ केले जातात. तर आज आपण असाच एक पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे कुळथाचं पिठलं. हे पिठलं खूप छान लागतं, अत्यंत पौष्टिक आहे. यात प्रथिनांचं प्रमाण जास्त आहे, शिवाय फायबरही खूप आहे. तर हे पिठलं खरंच तुम्ही नक्की ट्राय करून बघा. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत अत्यंत पौष्टिक असं कुळथाचं पिठलं. आपल्याला लागणार आहे 1 कप कुळथाचं पीठ, म्हणजेच 1 वाटी कुळथाचं पीठ. यामध्ये आता आपण साधारण 1 भांड पाणी घालणार आहोत आणि याच्या गुठळ्या मोडून घेणार आहोत. हळूहळू पाणी घालायचंय, छान मिक्स करून घ्यायचंय. यातल्या गुठळ्या पूर्णपणे काढायच्या आहेत. आता आपण राहिलेलं पाणी याच्यात घालूया. हे पिठलं खूप पातळ असतं, तर आता आपल्या इथे गुठळ्या पूर्णपणे मोडून झालेल्या आहेत. मध्ये आता आपण अजून 1 ग्लास पाणी टाकणार आहोत. हे छान मिक्स करून घ्यायचंय. तर आता आपलं इथे पीठ हे छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपण पिठलं करायला घेऊया. कढई चांगली तापलेली आहे. यामध्ये आता साधारण 2 टेबलस्पून तेल घालायचंय. तर आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. 1 टीस्पून मोहरी, 1 टीस्पून जिरं, 4 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, 7-8 कढीपत्त्याची पानं, एक 10 ते 15 ठेचलेल्या लसणीच्या पाकळ्या. इथे आपल्याला लसूण ठेचून घ्यायचे, याची पेस्ट नाही करायची, कारण या ठेचलेल्या लसणीच्या पाकळ्यांमुळे एक वेगळीच चव येते. हे छान परतून घ्यायचंय. लसूण ही चांगली परतली गेली पाहिजे, छान अशी गुलाबीसर परतायची आपल्याला. लसणीचा जो खमंगपणा आहे तो छान या पिठल्यामध्ये उतरतो आणि तेव्हा हे पिठलं खूप छान लागतं. यामध्ये ठेचलेली लसणीची जास्त चव येते, त्यामुळे शक्यतो याची पेस्ट करू नका लसणीची. लसूण छान परतलेली आहे. यामध्ये 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून लाल मिरची पावडर, 1 टीस्पून हिंग असं घातलंय. आता हे छान परतून घेऊया. आपलं हे छान परतलेलं आहे. 1 कांदा मध्यम चिरलेला घालायचा आहे. हे छान मिक्स करायचंय. कांदा छान परतला गेला पाहिजे. तर चवीनुसार मीठ घालायचंय. मीठ हे कांदा परतताना घालायचं आपल्याला, म्हणजे कांदा हा पटकन शिजतो. कांदा आपला छान परतलेला आहे. आता 1 ते 2 मिनिटं आपल्याला कांदा शिजू द्यायचा आहे. याच्यावर शक्यतो झाकण ठेवू नका, काय होतं कधी कधी कांदा खाली लागू शकतो. त्यामुळे कांदा हा पटकन शिजतो. मीठ घातल्यामुळे आपला कांदा हा पटकन शिजतो. त्यामुळे 1-2 मिनिटं कांदा शिजायला वेळ द्यायचा आहे. 1-2 मिनिटांनी आपला कांदा चांगला शिजेल. तर आता आपली 2 मिनिटं इथे झालेली आहेत. तर आता आपला कांदा शिजलाय का बघूया. कांदा शिजलेला आहे. आता आपण याच्यामध्ये जे पिठाचं मिश्रण तयार केलं होतं ते याच्यात घालणार आहोत. हे छान मिक्स करायचंय. आता याच्यामध्ये आपण अजून 1 ग्लास पाणी टाकणार आहोत. मी अजून 1 ग्लास पाणी टाकलंय, म्हणजे याच्यात जो गाळ परत राहतो पिठाचा तो सगळा निघून जाईल. पण टोटल 4 ग्लास इथे पाणी वापरलंय. हे पिठलं घट्ट नसतं, हे पिठलं पातळ असतं. हे गरम गरम भाताबरोबर कोकणामध्ये खूप खातात. तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, पोळी बरोबर, भाकरी बरोबर, सगळ्या बरोबर छान लागतं. पण वाफळलेला भात आणि हे पिठलं याची जी मजा आहे ही खूपच वेगळी आहे. त्यामुळे हे पिठलं खूप छान लागतं आणि हे अत्यंत पौष्टिक सुद्धा आहे. साधारण 2 टेबलस्पून ओलं खरवडलेलं खोबरं घालणार आहोत. खोबरं हे ऑप्शनल आहे, पण कोकणामध्ये शक्यतो ह्याच्यात खोबरं घालतात. याने खूप छान टेस्ट येते. पण जर तुम्हाला खोबरं नको असेल तर तुम्ही नाही घातलं तरी चालेल.
थोडीशी कोथिंबीर आपण उकळताना पण टाकणार आहोत. तर आता आपण हे मध्यम आचेवर छान उकळू द्यायचंय, म्हणजे आपलं पीठ हे छान शिजेल. आपलं इथे पीठ आता हळूहळू घट्ट व्हायला लागलेलं आहे. अजून थोडं पीठ मला घट्टच वाटतंय. हे पीठ आहे ना, हे लवकर अळायला सुरुवात होते. हे पिठलं लवकर अळतं, त्यामुळे हे अगदी आयत्या वेळेला करायचं. जेव्हा आपण जेवायला अगदी बसणार आहोत तेव्हा आपण हे आयत्या वेळेला गरम गरम पिठलं करायचं, कारण हे थंड झालं ना की लगेच अळायला सुरुवात होते. हे अजून थोडं घट्टच आहे, हलकं. अजून मला थोडं अर्धा ग्लास मी याच्यात पाणी टाकणार आहे. तर मी इथे अजून अर्धा ग्लास पाणी टाकते, जास्त नाही आता टाकायचंय. हे बघा, आता साधारण आपलं पिठलं हे बरोबर आहे. आपल्याला साधारण एवढं पिठलं पातळ करायचं आहे. आता हे आपलं पिठलं बरोबर आहे, म्हणजे आपल्याला साधारण 1 वाटी कुळथाच्या पिठाला साधारण आपल्याला 4.5 भांडी हे पाणी लागलं आहे. आपण याच्यामध्ये एक कोकम घालायचंय आणि एक छान परतशी उकळी काढायची. आता आपलं पिठलं तयार झालेलं आहे. अजून एक आपण उकळी काढूया, कारण आपण कोकम घातलंय. कोकम हे अगदी शेवटी घालायचंय. आधीच जर घातलं तर कदाचित जास्त आंबट कोकम असेल तर ते खूप आंबट आपलं पिठलं होऊ शकतं. त्याच्यामुळे एक उकळी आल्यानंतर आपल्याला हे कोकम टाकायचं आणि परत एक छोटी उकळी आपल्याला काढायची. आता आपण एक उकळी काढूया आणि गॅस बंद करूया. आता आपली एक उकळी फुटलेली आहे. आता आपलं पिठलं झालेलं आहे. हे बघा, बरोबर पिठलं आपलं झालेलं आहे. परफेक्ट पातळ झालेलं आहे. एवढंच आपल्याला पातळ करायचंय, ह्याच्यापेक्षा घट्ट नकोय आणि अगदी पण पातळ नकोय. साधारण आपल्याला एवढं पातळ हे पिठलं करायचंय. आणि हे पिठलं एवढंच पातळ असतं. फक्त एकच लक्षात ठेवायचं की हे पिठलं आयत्या वेळेला करायचंय, कारण हे पिठलं लगेच, कुठलंही पिठलं हे लगेच अळतं थंड झाल्यावर. त्यामुळे गरम गरम पिठलं जेवताना जर तुम्ही वाढलं तर घरातली मंडळी नक्कीच खुश होतील. आणि हे पिठलं खूप छान लागतं आणि अत्यंत पौष्टिक आहे. यात फायबरचं प्रमाण खूप जास्त आहे, त्यामुळे हे पिठलं खूप छान लागतं. तर आता आपलं पिठलं झालेलं आहे. थोडीशी याच्यावर कोथिंबीर घालते आणि गॅस बंद करते. आता आपण गॅस बंद केलेला आहे. तर आता आपलं हे कुळथाचं पिठलं तयार झालेलं आहे. आता हे आपण पिठलं गरम गरम काढून घेऊया. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.